जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे वारे वाहू लागलेत। देवगडात त्यामुळे इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे। देवगडात काय होणार आहे याचा आढावा घेतलाय आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी। राज्य निवडणूक आयोगाकडून मतदानाच्या तारखा निश्चित झाल्या असून 5 फेब्रुवारी रोजी निवडणुका होतील। त्याचबरोबर 7 फेब्रुवारी रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होईल। देवगडमध्ये पंचायत समितीसाठी 14 जागांसाठी निवडणुका होणार आहेत, तर जिल्हा परिषदसाठी 7 जागांसाठी निवडणूक होणार आहे देवगडमध्ये। त्याचबरोबर अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक असून अनेक उमेदवारांना या ठिकाणी असून देखील त्यांना जे आहे ती आरक्षण पडल्यामुळे तर काही ठिकाणी होता येणार नाही आहे। आरक्षणामुळे त्यांचा त्या ठिकाणी पत्ता जो आहे तो कट झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला नवीन उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला निवडणूक रिंगणात उतरताना आपल्याला पाहायला मिळतील आणि असे अनेक या ठिकाणी उमेदवार इच्छुक आहेत, पण त्यांना त्या ठिकाणी तिकीट जे आहे ते मिळणार नाही आणि या ठिकाणी जे आहे ते निवडणुका होतील, परंतु या ठिकाणी जे नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी यावेळी संधी मिळणार आहे। या निवडणुकांमध्ये नवीन चेहरे असणार आहेत, कारण आरक्षण जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले असून या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे। त्याचप्रमाणे जे इच्छुक उमेदवार होते त्यांचं कुठेतरी या निवडणुकांमध्ये त्यांना जी आहे ती त्यांची संधी हुकलेली आहे। त्यामुळे या निवडणुका जवळपास पाणी असतील, रस्ते असतील, या निवडणुकीच्या विविध प्रश्नांवर या निवडणुका लढवण्यात कोकण लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड।